आज आपण करणार आहोत पंचामृत। पंचामृत म्हणजे 5 विशेष घटक एकत्रित करून तयार केलेले अमृत। हे 5 घटक आहेत: गाईचं तूप, मध, खडीसाखर, दही आणि गाईचं दूध। पंचामृतात वापरले जाणारे घटक आणि त्यांचे प्रमाण वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळे असू शकते। पंचामृत हे प्रामुख्याने पूजेसाठी तयार केले जाते। त्याचबरोबर दररोज पंचामृताचे सेवन करणे देखील लाभदायक असते। पंचामृताचे सेवन सकाळी उपाशीपोटी केल्याने अनेक फायदे होतात। रोगप्रतिकारक शक्ती वाढते, मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य चांगले राहते, पचनशक्ती सुधारते, इतरही अनेक फायदे होतात। एका बोलमध्ये 1 टेबलस्पून गाईचं तूप, त्याच्या दुप्पट म्हणजेच 2 टेबलस्पून मध, त्याच्या दुप्पट म्हणजेच 4 टेबलस्पून खडीसाखर बारीक करून वापरली आहे, कारण ती लगेच विरघळते। खडीसाखरेच्या दुप्पट म्हणजेच 8 टेबलस्पून दही आणि त्याच्या दुप्पट म्हणजेच 16 टेबलस्पून म्हणजेच 240 ml गाईचं दूध टाकूया। छान मिक्स करून घेऊया। ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। पंचामृत तयार आहे। तुळशी पत्र टाकूया।